नमस्कार. झेपमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात झेप, नवे पर्व, नवी दिशा. बातमी आहे सुरेंद्र पठारे फाउंडेशन आणि सखी प्रेरणा मंच आयोजित संतांच्या अभंगांचा आणि सुमधुर सुरावटींचा भव्य भक्तिमय सोहळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, येरवडा या ठिकाणी उत्साहात पार पडला. प्रसिद्ध गायिका सौ सन्मिता धापटे शिंदे यांच्या मधुर सुरांनी आणि व्याख्याते श्री गणेश शिंदे यांच्या प्रबोधनात्मक विचारांनी उपस्थित रसिक मंत्रमुग्ध झाले. तुडुंब गर्दी, भक्तिभावाचा जल्लोष आणि उत्साहाची अविस्मरणीय उधळण. पुन्हा एकदा मोगरा फुललाचा सुवास सर्वांच्या मनात दरवळला. या कार्यक्रमाला दिलेल्या अभूतपूर्व प्रतिसादासाठी सर्व रसिक, वारकरी, कलाकार, स्वयंसेवक आणि सहकाऱ्यांचे मनःपूर्वक आभार.